जिसे ढूंढता हूँ मैं हर कहीं, जो कभी मिली मुझे है नहीं, मुझे जिसके प्यार पर ओ यकीन, वो लड़की है कहाँ। जिसे सिर्फ मुझसे ही प्यार हो, जो ये कहने को भी तैयार हो, सुनो तुम ही मेरे दिलदार हो, वो लड़की है कहाँ। नमस्कार मित्रांनो, KMP क्रिएशन चॅनेलवर येणाऱ्या सर्व मित्रांचे खूप खूप स्वागत आहे। तुम्हाला याचा स्टेटस करायचा असेल तर चला पाहू। काइन मास्टर ॲप ओपन करा, प्लस चिन्हाला टच करून 1:1 रेशो सिलेक्ट करा, सेटिंगमध्ये जाऊन एडिटिंगमध्ये जाऊन प्रोजेक्ट डिफॉल्ट 0 करून टाका। मीडियामध्ये जाऊन आपण फोटोची निवड करा। आपण या साठी प्रथम 4 फोटोची निवड करणार आहे। फोटोची निवड झाल्यानंतर फोटोची स्क्रीन व्यवस्थित करून घ्या क्रॉपिंग साईजने। त्यानंतर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करा। पुन्हा काइन मास्टर ॲप ओपन करा, प्लस चिन्हाला टच करून 1:1 रेशो सिलेक्ट करा। प्रथम मोबाईलचा डाटा चालू करून काइन मास्टर प्ले स्टोअर ओपन करावे। 2-3 नंबरच्या ऑप्शनमध्ये 3D इफेक्ट आपल्याला डाउनलोड करायचा आहे। तो इफेक्ट डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला दुसरा एक इफेक्ट डाउनलोड करायचा आहे। शेवटच्या ह्याच्यातील तो इफेक्ट आपल्याला डाउनलोड करून घ्यावा लागेल। डाउनलोड झाल्यानंतर आपला मोबाईल डाटा तुम्ही बंद करू शकता। पुन्हा मीडियामध्ये जाऊन बॅकग्राउंड आपल्याला निवडायची आहे। स्मॉल साईजमध्ये ती बॅकग्राउंड आपण करावी एवढीच। त्यानंतर पुन्हा मीडियामध्ये जाऊन फोटोची निवड करावी। जो आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तोही आपण 3 वेळा निवडून घ्यावा। निवडून झाल्यानंतर आपल्याला अजून 3 फोटोची निवड करावी लागेल। गाण्याच्या मुवमेंटनुसार आपण त्या फोटोची निवड केली आहे। त्याची साईज व्यवस्थित करून घ्या, जे फोटो आपण निवडलेले आहेत ते। सॉरी मित्रांनो, अजून एक आपला फोटो राहिलेला आहे, त्याची निवड करावी लागेल।
त्याची स्क्रीन व्यवस्थित करून घ्यावी. सर्व फोटोंची करून झाल्यानंतर व्यवस्थित स्क्रीन, जे आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे त्याची ही स्पीड आपल्याला कमी करावी लागेल. पुन्हा आपण जो बॅकग्राऊंड ब्लॅक कलरचा बॅकग्राऊंड निवडलेला आहे त्याच्यावर एक डायलॉग बी निवडलेला आहे, त्याची निवड करावी लागेल. त्यालाही फुल स्क्रीन करून व्यवस्थित लावून घ्यावे. त्याला एक इफेक्ट द्यावा लागेल. लेयर्समध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला ह्या प्रकारचा इफेक्ट डाउनलोड करावा लागेल. तुमच्या आवडीचा तुम्ही कोणताही इफेक्ट त्याला देऊ शकता. फक्त डायलॉगसाठी आपण तो इफेक्ट निवडलेला आहे. झाल्यानंतर आपल्याला पुन्हा लेयर्समध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन आपल्याला अजून एक फोटोची निवड करायची आहे. फोटोची निवड झाल्यानंतर स्मॉल साईजचे स्टिकर आहे तो. तुमच्या कीबोर्डवर असलेले काय कायचे नसतात म्हणून मी तो सेम करेल. जे मी फोटो तसेच टेम्पलेट वगैरे आहेत ते मी माझ्या टेलिग्राम चॅनललाही सेंड केलेले आहेत. खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे. जो आपण डायलॉग निवडलेला आहे त्याला इन ॲनिमेशन ही करून घ्यावे. त्याची स्पीड कमी करून घ्यावी. जे आपण स्टिकर निवडलेला आहे त्याला एक इन ॲनिमेशन करून घ्यावे. त्याची स्पीड आपल्याला कमी करून घ्यावी लागेल. झाल्यानंतर लेयर्समध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन मी याला एक स्पेशल टेम्पलेट निवडलेली आहे. तीही मी टेलिग्रामला सोडलेली आहे. त्याची निवड करून त्याला स्क्रीन मोड अप्लाय करून घ्यावा. नंतर फोटोला टच करून लिप ग्राफिकला जे आपण इफेक्ट डाउनलोड केलेले आहेत त्याची व्यवस्थितरित्या लावून घ्यावे. त्या पद्धतीने फोटोंना या पद्धतीने तो इफेक्ट लावून घ्यावा. 1 ला 1, 2 ला 2, 3 ला 3. जे आपण व्हिडिओ केलेले आहेत त्यांना हा इफेक्ट लावायचा नाही. आपल्याला फक्त फोटोला हा इफेक्ट लावायचा आहे. त्यानंतर 2 फोटोंच्या मध्यभागी टच करून जे आपण दुसरा इफेक्ट डाउनलोड केला आहे तोही त्यावर लावून घ्यावा. त्यामध्ये आपल्याला 4थ्या नंबरचा जो इफेक्ट आहे त्याला टच करावा. आपल्याला पहिला दुसरा छान वाटत नाही. फक्त आपण 4थ्या प्रकारचा राईट साईडला जो इफेक्ट होणार आहे त्याला टच करून घ्यावे. सर्व फोटोंना लावून घ्यावे. व्हिडिओला लावू नये. फक्त फोटोंना हा इफेक्ट लावावा.
फक्त फोटोच्या स्लाईडसाठी. डाऊन झाल्यानंतर गाण्याची निवड करावी, तुमची आवडते कोणतेही असेल ते. ते गाणं व्यवस्थितरित्या कापून घ्यावे त्या स्टेटस पुरतं. त्यानंतर लेयर्समध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन तुमचा जो लोगो असेल तो तुम्ही निवडू शकता आणि व्यवस्थितरित्या असं लावून घ्यावा. पाहू शकता स्टेटस किती छान प्रकारे झालाय तो. जिसे ढूंढता हूँ मैं हर कहीं जो कभी मिली मुझे है नहीं मुझे जिसके प्यार पर ओ यकीन वो लड़की है कहाँ. जिसे सिर्फ मुझसे ही प्यार हो जो ये कहने को भी तैयार हो सुनो तुम ही मेरे दिलदार हो वो लड़की है कहाँ. त्यानंतर हा स्टेटस शेअर चिन्हाला टच करून एक्सपोर्ट करून घ्यावे. तुमच्या आवडते कोणताही 1080 किंवा 1040 पिक्सेलमध्ये. तुम्हाला माझी एडिटिंग आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद मित्रांनो.